बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं येथील वन विभागानं पुढाकार घेत प्लास्टिक मुक्त नरेंद्र डोंगर ही संकल्पना पुढे आणली आहे. नरेंद्र डोंगरावर आयोजित वृक्षारोपण आणि स्वच्छता मोहीम या कार्यक्रमादरम्यान उपवनसंरक्षक मिलिश शर्मा यांनी याबाबतची घोषणा केली. सावंतवाडीसह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा प्लास्टिक मुक्त करण्यासाठी सर्वांनी कचरा कुंड्यांचा वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं. तर या दिनाचं औचित्य साधून संपूर्ण जिल्ह्यात एकूण 5,000 वृक्ष लागवड केली जाणार असून यात नरके आणि वटवृक्षांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलंय. जय विविधता मंडल व वन विभाग सावंतवाडीतर्फे आज 5 जून जागतिक पर्यावरण दिवस संदर्भात आपण एक क्लीनलीनेस ड्राईव्ह नरेंद्र डोंगरवर घेतलेला आहे. आणखी आपण सर्व जिल्ह्यामध्ये 1500 वड स्टंपची लागवड आणि 3500 नरक्या रोपेची लागवड आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता जागतिक पर्यावरण दिवस निमित्ताने करत आहे. माझी वन विभागातर्फे किंवा माझ्यासोबत जे पत्रकार बंधू आहे त्यांच्यासोबततर्फे मला एक लोकांना आवाहन करायचे आहे की आपण यापुढे प्लास्टिक फ्री नरेंद्र डोंगरचा एक संकल्प आपण इकडे घेत आहे. आणि माझी लोकांकडे एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्लास्टिकचा वापर इकडे करू नका आणि जिथे जिथे डस्टबिन आहे ते डस्टबिनचा वापर करा आणि आपण सर्व मिळून नरेंद्र डोंगर आपला प्रत्येक पूर्ण सावंतवाडी आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला आपण प्लास्टिक फ्री करू असं आपण एक कमिटमेंट आपण आज इकडे देत आहे. आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्पेशली मान्सून टुरिझमचा एक इम्पॉर्टंट आपला क्षेत्र आहे. ते आता आपण पारपोली गावामध्ये 2 ट्री हाऊस बांधलेले आहे आणि इकडे नरेंद्र डोंगरवर आपण आमचे 2 आपले ट्री हाऊस आणि 2 कॅम्प पण आहे जे आपण आता मान्सूनमध्ये चालू करणार. तर माझी सगळे पर्यटकांना पण रिक्वेस्ट राहतील की तुम्ही वेगळे वेगळे स्पॉट्सला व्हिजिट करा आणि जे वन विभागातर्फे किंवा पर्यटन विभागातर्फे जे आपण उपक्रम घेतलेला आहे त्यांचा तुम्ही लाभ घ्या. साहेब, आता आपण महाराष्ट्र जैवविविधता मंडळाचे हेल्पकडून आपण एक 1 ते 5 जून एक पुरा पांडवडा आपण केलेला आहे. आठवड्यामध्ये आपण वेगळे वेगळे प्रोग्राम्स जसे की मँग्रोव्ह एरियाजमध्ये क्लीनलीनेस ड्राईव्ह, प्लांटेशन ड्राईव्ह, नरेंद्र डोंगरवन क्लीनलीनेस ड्राईव्ह, जैवविविधताची सेन्सिटायझेशन, लोकांना माहिती देण्याचे सगळे कार्यक्रम आपण घेत आहे. पर्यावरण दिवसवर आज आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये 1500 वड स्टंप लागवण आणि 3500 नरक्या रोपेची लागवण असे एकूण मिळून आपण जिल्ह्यामध्ये वन विभागातर्फे 5000 रोपेची लागवण करणार. गेल्या वर्षी मागच्या वर्षी आपण सुरंगी रोपेचा एक वनमंत्री साहेबांचा एक विशेष इनिशिएटिव्ह होता. त्या अंतर्गत आपण सुरंगी रोपांची लागवण केले होते.
जवळपास 1100 सुरंगी रोपे लागवण व वड स्टंप लागवण आपण मागच्या वर्षी पण केली आहे. त्यातली सर्वायवल बरेच चांगलं आहे. 80% जास्त सर्वायवल आहे सुरंगी रोपेंच्या. सुरंगी रोपेमध्ये थोडा उंची येण्याकरता थोडा वेळ लागत आहे, पण ते सर्वायवल 5 जून पर्यावरण दिनानिमित्त जिल्ह्याच्या वन विभागातर्फे हा अतिशय सकारात्मक असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या ठिकाणी DCF साहेब इथे जातीने उपस्थित आहेत. तसंच RFO पाटील साहेब यांनी विशेष इथे परिश्रम घेऊन हा उपक्रम राबवला. आपल्या नरेंद्र डोंगर हे सावंतवाडी शहराचं एक मानांकन आहे. जसं मोती तलाव आहे तसं नरेंद्र डोंगर आहे आणि पुढच्या येणाऱ्या पर्यटनाची जी विकास गंगा आहे त्या दृष्टीने हे फारच महत्त्वाचं स्थान आहे. अगदी सकाळपासून RFO आणि त्यांची पूर्ण टीम म्हणजे DCF साहेबांच्या मार्गदर्शनामुळे ही कार्यरत एवढी सगळी युवा युवती मंडळी इथे काम करत होते. आणि एक शर्मेची बाब समोर आली सावंतवाडीकरांसाठी. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा सावंतवाडी हे स्वच्छतेसाठी फार प्रसिद्ध आहे. उभ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, कोकणच प्रसिद्ध आहे. तर अशा ठिकाणी या नरेंद्र डोंगरात वन जमिनीत नव्हे तर आपल्या म्हणजे जी जमीन आपल्या म्युन्सिपाल्टी क्षेत्रात येते आणि ती काही प्रमाणात वैयक्तिक प्रायव्हेट लँड आहे, तिथे प्रचंड प्रमाणात म्हणजे मी पत्रकारांना विनंती वजा एक हे करीन आव्हान की त्या ज्या बॅग्स आहेत ज्या जमा झाल्या कचऱ्याच्या त्या आपल्या म्हणजे आपल्याला दाखवण्याला आरसा येतो म्हणजे कसं आहे ते. आता हे बहुसंख्य जे आपले ग्रामस्थ नागरिक आहेत खूप सुज्ञ आहेत स्वच्छतेच्या बाबतीत, पण काही मंडळी हा गोंधळ करतायत. तर या ठिकाणी जे DCF साहेबांनी हे प्लास्टिक मुक्त नरेंद्र डोंगर हे अतिशय म्हणजे पुढील काळासाठी हे फार महत्त्वाचं आहे. कारण आता येणारा जो टुरिझम आहे हा पूर्वीच्या टुरिझम सारखा नाही आहे. धुडगूस घालणारे टुरिस्ट आपल्याला नको आहेत. मग चांगले क्वालिटी टुरिस्ट जे इथे आपल्या सावंतवाडी शहरात जिल्ह्यात खर्च करतील आणि त्यानिमित्ताने आपली आर्थिक सुबत्ता येईल. तर टुरिझमकडे आपण एक मोठं अर्थकारण म्हणून बघतोय. पण जसे आपले समुद्र किनारे आहेत तसेच आपले हे जैवविविध डोंगर आहेत आणि एवढी मोठी जैवविविधता आपल्याला लाभलेली आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो DCF साहेब मी चुकीचा असेल तर करेक्ट करतील की उभ्या 36 जिल्ह्यात आपल्याकडे सगळ्यात जास्त ग्रीन कव्हर आहे. आणि म्हणजे हे आजच्या काळात म्हणजे आत्ताच आपण तीव्र उष्णता काय म्हणजे भारत देश हा उष्ण देश असा जगात त्याचं हे झालं म्हणजे निचांक म्हणायला पाहिजे. कित्येक शहरं म्हणजे 43, 44 अगदी 47 डिग्रीपर्यंत आपलं तापमान गेलं. तर जिथे ग्रीन कव्हर आहे तिथे हे सुपर एल निनो येऊ दे की काही येऊ दे आपल्याला रिलीफ मिळू शकतो आणि ते आपण सातत्याने लक्षात ठेवलं पाहिजे. आजच DCF साहेबांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि आता त्यांनी माहिती दिली की फार मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण होणार आहे. पण मला सातत्याने वाटतं की वृक्षारोपण हे महत्त्वाचं नाही का, निश्चित महत्त्वाचं आहे. पण अतिशय महत्त्वाचं आहे की आपली जी मोठमोठी झाडं आहेत जी काय 2-4 वर्षात नाही वाढली आहेत त्यांना 50, 100, 150 वर्ष जुनी झाडं आपल्याकडे आहेत. आता ती झाडं टिकवणं म्हणजे आपल्या घरातल्या आजी आजोबांची काळजी घेण्यासारखं आहे.